नांदेड लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खंबीर विकासात्मक कार्यावर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून लोहा कंधार टायगर ग्रुपचे अध्यक्ष पिंटूभाऊ कदम आणि त्यांचे कार्यकर्ते शहरातील गल्लीतील महिला मंडळी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे। तर सविस्तर जाणूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून। शहरामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता चळवळीतला कार्यकर्ता पिंटू कदम आणि पिंटू कदमच्या सोबत शेकडो जणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी बरबडेकर, भाजपचे प्रदेश सदस्य बाबूरावजी केंद्रे आणि अन्य सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे। आपण बघितलं की महिला भगिनींची संख्या सुद्धा लक्षणीय होती, त्याच्यासोबत असलेला तरुणाचा वर्ग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वीकारून राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा समर्थपणे पेलण्याचा शब्द या ठिकाणी दिलेला आहे। पिंटू कदम एक अतिशय सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आणि सगळ्याशी मिळून मिसळून राहणार आहे। त्यांच्या प्रवेशामुळे निश्चित राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी मिळेल असं मला स्वतःला आत्मविश्वास आहे। प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं, तरुणांचं आणि भगिनींचं मनापासून मी स्वागत करतो। राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा सन्मान केला जाईल एवढे या ठिकाणी निश्चितपणे सांगतो। मी सांगण्याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही। काल उमेदवारी अर्ज भरताना नांदेड जिल्ह्यातली सर्वात मोठी रॅली कुठं होती तर ती राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीची लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाची होती असं माझ्या पत्रकार बांधवांचं आणि समीक्षकाचं म्हणणं आहे। त्यामुळं वातावरण अतिशय चांगलं आहे। मी आज काही 7-8 गावांमध्ये जाऊन आलो, दिलेल्या वेळेपेक्षाही काही अडचणी म्हणून मला जायला उशीर झाला आणि अशा कामाच्या दिवसामध्ये देखील अतिशय उत्साहामध्ये या सगळ्या भागामध्ये स्वागत होत आहे। याचाच अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीला जनता आता चाहते आहे आणि त्यांच्या पाठीशी उभा राहते। विकास आघाडीकडून एकनाथ दादा पवार यांना तिकीट जाहीर झालं आणि शेका पक्षाने बंडखोरी केली किंवा जयंत पाटील यांनी एक उमेदवारी अर्ज म्हणजे उमेदवार म्हणून मला कोणाच्या संदर्भाने बोलायचं नाही। त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे, त्यांच्या पक्षाने तो पाहावा आणि त्यांच्या पक्षाने तो विषय संपवा। साहेब आपल्यासह 32 उमेदवार रिंगणामध्ये आहेत, उमेदवारी त्यांच्याकडून काही आवाज वाटत नाही नाही ऐकू नये ना। आता कसं आहे की विड्रॉलला 2 दिवस शिल्लक आहे, काही ठिकाणी डमी उमेदवार म्हणून घरच्या घरी कुटुंबातल्या दोघांनी भरलेले आहेत। मला असं वाटतं की असे विड्रॉल होतील आणि मग जी काही संख्या राहील त्याच्यानंतर मग कोण मैदानात आहे कोण नाही, आज कोणाच्याबद्दल आपण बोलावं आणि उद्या त्यांनी विड्रॉल व्हावा त्याच्यापेक्षा
जेव्हा विड्रॉल होतील असे अनेक फॉर्म आहेत. ती कुटुंबामधला समजा माझा असेल तर दुसरा माझ्या कुटुंबात कोणाचा डमी आहे आणि हे काळजी म्हणून काही लोकांनी भरलेले आहे, त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही. माझ्यासोबत म्हणजे पंचायत समितीला मी त्यांना माझ्यासोबत होते, त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि बरेच दिवस झाले ते शिवसेनेमध्ये काम करत आहेत. तसं माझ्यासोबत राहिलेले ज्यांना मी पदावर बसवले ते सुद्धा गेले, त्यामुळे याच्यात काय नवकी बात आहे, ते चालते राजकारण. मी असं त्यांची माझी काय चर्चा झाली मी आणखी कुठेही बाहेर त्याची वाच्यता केली नाही. त्यांनी उपोषण केलं होतं, त्यांचं उपोषण सुटल्याच्या नंतर त्यांच्या तब्येतीची चौकशी करायला मी गेलो आणि तब्येतीची विचारपूस केली, याच्याशिवाय दुसरी काही चर्चा माझी झाली नाही.